आता यावर आपण थोडंसं पनीर किसून टाकूया। थंडीच्या दिवसामध्ये पालक बाजारामध्ये भरपूर प्रमाणात येतो। पालेभाज्या खाल्ल्याने शरीराला खूप फायदा होतो। तर आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल पालक पनीर रेसिपी। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। एक मध्यम आकाराची मी पालकची जुडी घेतलेली आहे, ती 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आणि पालक पनीर बनवण्यासाठी आपल्याला कवळ्या पानाचीच पालक घ्यायची आहे। पावशेर पनीर घेतलेलं आहे मी, असं चौकोनी आकारामध्ये कापून घेतलेलं आहे। तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही कापून घेऊ शकता। 2 मध्यम आकाराचे टोमॅटो मी कापून घेतलेले आहेत। 2 मध्यम आकाराचे कांदे मी पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेले आहेत। 7-8 लसूण पाकळ्या आहे, 1 इंच आलं आहे आणि 6-7 काजू आहेत। ही थोडीशी कोथिंबीर आहे, 2 हिरव्या मिरच्या आहे। ही फ्रेश क्रीम घेतलेली आहे, दुधावरची साई काढून तिला छान चमच्याने घोटून घेतलेली आहे। हे छोटा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, पाव चमचा मी जिरे पावडर घेतलेली आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि 1 चमचा मी धणे पावडर घेतलेली आहे। ही काश्मीरी मिरची पावडर आहे, ह्या 2 सुक्या लाल मिरच्या आहेत, लसूण थोडंसं बारीक चिरून घेतलेला आहे, हे थोडेसे जिरं आहे, चवीनुसार मीठ आहे, हा गरम मसाला आहे छोटा चमचा, कसुरी मेथी थोडीशी तव्यावर भाजून त्याची पूड करून घेतलेली आहे, 2 चमचे साजूक तूप आहे आणि 1 चमचा साखर आहे। सर्वप्रथम आपल्याला पालक उकळून घ्यायचा आहे, त्यासाठी मी पाणी ठेवलेलं आहे गरम करत। आता त्यामध्ये मी 1 चमचा साखर टाकत आहे, म्हणजे आपल्या पालकचा रंग छान हिरवागार राहील। आता आपलं पाणी छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण आता धुवून घेतलेला पालक टाकायचा आहे। पाण्यामध्ये आपल्याला पालक फक्त 1-2 मिनिटासाठीच उकळून घ्यायचा आहे। पालकला असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे पाण्यामध्ये, म्हणजे ती छान बुडली जाईल त्यामध्ये। 2 मिनिटं झालेले आहेत आपले पालक गरम पाण्यामध्ये ठेवलेली। आता आपल्याला यामधील पालक काढून घ्यायचा आहे। बाजूला मी एकदम थंड पाणी घेतलेलं आहे, थोडं त्यामध्ये बर्फ पण आहे, त्यामध्ये आपल्याला हा उकळून घेतलेला पालक टाकायचा आहे। पालक एकदम थंड पाण्यामध्ये ठेवल्यामुळे त्याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि त्याचा रंगही टिकून राहतो। आता तो आपल्याला काढून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये। आता या पालकमध्येच आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि 2 हिरव्या मिरच्या आहेत त्या अशा तोडून टाकायच्या आहेत आणि हे याची आता आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे मिक्सरमध्ये। अजिबात पाणी न टाकता आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। आपली पालकची प्युरी तयार आहे, ती आता एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे। किती छान हिरवा रंग दिसते, तुम्ही पाहू शकताय। आता कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला 1 छोटी पळी तेल टाकायचं आहे। तेल गरम झाल्यानंतर आपल्याला कापून घेतलेला कांदा टाकायचा आहे। कांदा फक्त हलकासा मऊ होईपर्यंतच आपल्याला ह्या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे। कांदाही हलकासा मऊ झालेला आहे। आता त्यामध्ये आपल्याला लसूण, आलं आणि काजूही टाकून घ्यायचं आहे। तेही काही मिनिटांसाठी आपल्याला कांद्यामध्ये परतून घ्यायचं आहे। आलं, लसूण आणि काजूही हलके परतून झालेले आहेत। आता त्यामध्ये कापून घेतलेला टोमॅटो टाकायचा आहे। त्यालाही छान यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। मध्यम गॅसवरती आपला कांदा आणि टोमॅटो नरम होईपर्यंत आपण छान भाजून घेतलेला आहे। आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे। मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे। ज्या कढईमध्ये कांदा टोमॅटो आपण भाजून घेतलेला होता त्याच कढईमध्ये मी आता 2 छोट्या पळ्यात तेल टाकत आहे। तेल छान गरम झालेलं आहे। आता त्यामध्ये आपण जिरं टाकायचं आहे।
जिरं छान फुलल्यानंतरच आपल्याला वाटण टाकायचं आहे. आता हे तयार वाटण टाकायचं आहे आपल्याला. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. लाल तिखट, धने पावडर, जिरे पावडर आणि हळद. आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व मसाले छान आपण एकत्र करून घेतलेले आहेत. आता याला तेल सुटेपर्यंत थोडंसं आपण शिजवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. आता 5-6 मिनटं झालेले आहेत. आपण मसाला भाजायला ठेवला होता. मध्ये मध्ये मी 2-3 वेळा हलवून घेतलेला आहे. आता आपण झाकण खोलून पाहूया. पुन्हा एकदा आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे आणि भाजून बारीक करून घेतलेली कसुरी मेथी टाकायची आहे. आता छान परत मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. 1-2 मिनटासाठी मसाला छान भाजून घेतलेला आहे आपण कसुरी मेथी आणि गरम मसाला टाकल्यानंतर. आता त्यामध्ये आपल्याला पालकची प्युरी टाकायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला या मसाल्यांमध्ये. आता यामध्ये मी पाणी टाकत आहे. ज्या पातेल्यामध्ये आपण पालकची प्युरी ठेवली होती त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे थोडं मी. आता ते टाकून घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये जे वाटण करून घेतलं तर त्यामध्ये मसाला होता थोडासा, म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी अधिक करू शकता. मी 1 कप साधारण पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर का भाताबरोबर खायचं असेल तर तुम्ही थोडंसं पातळ करू शकता किंवा चपाती किंवा नान बरोबर खायचं असेल तर अशी दाटसर ठेवायची आहे ग्रेव्ही आपल्याला. 5-6 मिनटासाठी एकदम मंद गॅसवरती आपल्याला झाकण ठेवून ग्रेव्ही आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. 5-6 मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण खोलून पाहूया. छान मिक्स करून घ्यायचे आहे. किती छान रंग आलेला आहे तुम्ही पाहू शकता पालकचा. आता यामध्ये आपल्याला 2-3 चमचे फेटून घेतलेली क्रीम टाकायची आहे. चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही साईच्या जागी अमूल फ्रेश क्रीमही टाकू शकता. आता हे छान आपल्याला मिक्स करून झालेलं आहे आपलं. आपण क्रीम छान सगळी मिक्स करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला कापून घेतलेले पनीरचे क्यूब टाकायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पनीरचे क्यूब थोडेसे तेलामध्ये फ्राय करूनही टाकू शकता. आता मी पनीर टाकत आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. आता 2-3 मिनटासाठी आपल्याला ग्रेव्ही छान उकळून घ्यायची आहे, म्हणजे ग्रेव्हीचा स्वाद आपल्या पनीरमध्ये छान उतरेल. 2-3 मिनटं झालेले आहेत. आपली ग्रेव्ही छान उकळून झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पालक पनीर आणखीन टेस्टी होण्यासाठी आपण त्याला एक तडका देणार आहोत. त्यासाठी मी एक तडकापळी ठेवलेली आहे गॅसवर. आता त्यामध्ये आपण 1-2 चमचे तूप टाकायचे आहे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला बारीक कापून घेतलेलं लसूण टाकायचं आहे. लसूण छान सोनेरी होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. लसूण चांगला सोनेरी झालेला आहे तुम्ही पाहू शकता. आता त्यामध्ये आपल्याला 2 सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आहेत. त्याही यामध्ये छान आपल्याला थोड्याशा अशा परतून घ्यायच्या आहेत. आता आपण अर्धा चमचा घेतलेली काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला या पालक पनीरवरती टाकायचं आहे. आपलं पालक पनीर आता खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आता यावर आपण थोडंसं पनीर किसून टाकूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.